मी अक्षरशः रस्त्यावर आलो होतो. माझ्या सख्या भावाने माझ्या नातवंडाने मला सांगितलं तू मेलास तरी चालेल, कारण आम्ही तुला सांगत होतो सुखासुखीची नोकरी आहे ती सोडून असले फालतू धंदे करू नकोस. कारण त्यावेळेला 1.5 करोडचं कर्ज याच्याबद्दल सल्ला जरी कोणाकडे मागायला गेला तर लोक म्हणायचे आमच्या आयुष्याची कमाई 1.5 कोटी नाहीये. पण हताश होईन तो मी कुठे. पुन्हा सुरुवात केली. माणसाचा जन्म एकदा होतो जेव्हा तुम्हाला तुमची आई जन्माला घालते, आणि दुसरा जन्म तेव्हा होतो की तुम्ही जन्माला कशासाठी आलात हे तुम्हाला कळतं. छत्रपती शिवाजी महाराज सारखं साम्राज्य बिझनेस तुम्ही उभे करा. एका मुलीच्या प्रेमात होतो, त्यावेळेला समाजामध्ये इंटरकास्ट मॅरेजला मान्यता नव्हती. कहोना प्यारे टॉकीज मध्ये कोल्हापूरमधल्या व्हिनस टॉकीज मध्ये आमची ओळख झाली. मनात नक्की ठरवलं होतं की आपल्याला इंटरकास्ट मॅरेज करायचंय. लहानपणी लेखक व्हायचं दिग्दर्शक व्हायचं खूप मोठं स्वप्न होत. बऱ्याच वर्षानंतर ह्या स्वप्नाला सुरुवात झाली. 2003 मध्ये स्वप्नील बांदोडकर, बेला शेंडे, वैशाली सावंत ह्या सगळ्यांना माझी गाणी गाण्याची विनंती केली. माझं चित्रपटाचं काम सुरू झालं. जवळजवळ 70% चित्रपटाचं काम पूर्ण झालेलं होतं. पन्हाळ्यामध्ये संजीवन कॉलेजमध्ये शूटिंग चालू होतं. एक दिवस जोराचा पाऊस चालू झाला. जनरेटर वरती आम्ही बॅकअप घेत होतो. बॅकअप घेता घेता हार्ड डिस्क क्रॅश झाली. जवळजवळ 50% चित्रपटाचं शूटिंग निघून गेलं. डोळ्यासमोर स्वतःच स्वप्न चक्काचूर होताना दिसत होत. काहीच पर्याय नव्हता. चित्रपट सेन्सॉर करायला सुद्धा पैसे नव्हते. येणारा काळ तर खूपच वाईट होता. आई निघून गेली, पाठोपाठ वडीलही गेले. डिस्टर्ब वातावरण होतं. लोक म्हणत होते तू आता चित्रपट पूर्ण करू शकत नाहीस, तू आता परत उभा नाही राहू शकत. माझ्या मनानं ठरवलं होतं काही परिस्थिती आली कसंही झालं तरी मी हा चित्रपट पूर्ण करणारच. ती जिद्द, त्या जिद्दीच्या जोरावर महाराष्ट्रातल्या अनेक थिएटर्समध्ये हा चित्रपट रिलीज झाला. एका बाजूला सैराट करोडपती होत असताना या चित्रपटाच्या निमित्तानं मी कधीतरी रोडवर आलो. 12वीमध्ये फेल झालो होतो आणि तिथून हा सुरू झालेला प्रवास. पण या प्रवासामध्ये एक लक्षात आलं की तुम्ही कितीही थकलेले असा, कितीही फ्रस्ट्रेटेड असा, कितीही दुःखी असा, आज तुमच्याकडे भले काही नाहीये. तुम्ही दमलेले आहात, रात्रभर जागरण झालेलं आहे आणि 15 मिनिटांमध्ये तुम्हाला कोणीतरी उठवतं आणि तुम्हाला सांगतं की 3 किलोमीटर तुम्ही चालत गेल्यानंतर तुम्हाला 1 लाख रुपये कॅश मिळणार आहे. तेव्हा तुमचा तो थकवा, तुमचं ते आळस, तुमचं दुःख हे सगळं बाजूला जातं आणि तुम्ही धावत धावत 1 लाख रुपये घ्यायला जाता. ही एनर्जी कधी येते? जेव्हा तुमचं स्वप्न तुमच्या डोळ्यामध्ये जिवंत असतं. लाईफ मूडमध्ये आपण ऑपरेट करतो, लाईफ आपल्या आवडीनुसार ऑपरेट करतो. पण लाईफमध्ये स्वप्नाच्या दिशेने जर ऑपरेट केलं तर 100% सक्सेस मिळतो. छत्रपती शिवाजी महाराज ट्रेनिंगच्या माध्यमातून 3 ते 4 हजार मुलांना आज आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं ट्रेनिंग दिलेलं आहे. स्वतःची फिल्म प्रोडक्शन कंपनी, स्वतःचं न्यूजपेपर आणि जवळपास 150 बिझनेस सेटअप आज या सर्व बिझनेस पार्टनरच्या माध्यमातून आम्ही उभा केलेला आहे. आणि हेच आमचं मोठं यश आहे. माणसं घडवणं, उद्योजक घडवणं हेच माझ्या जीवनाचं कर्तव्य आहे. नमस्कार, मी प्रवीण रावसाहेब किने. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी या यंत्रमाग नगरीमध्ये, मँचेस्टर नगरीमध्ये माझा जन्म झाला. लहानपणी 7x7 एक रूम होती. त्या रूम मध्ये मी, माझे वडील, आई, भाऊ असा परिवार आमचा राहायचा. आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. ते रक्त अंगामध्ये खळवळत होतं. आणि या छोट्याशा घरामधून जो प्रवास सुरू झाला तेव्हा आयुष्यामध्ये कळालं की दुःख आणि आर्थिक अडचणी काय असतात. या लहान वयामध्ये 5वीला घरच्या परिस्थितीमुळे मला कोल्हापूर जिल्ह्यातील बाहुबली नावाच्या एका हॉस्टेलमध्ये घालण्यात आलं. स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे, सकाळी थंड पाण्याने आंघोळ करायचे. पण तिथे संस्कार मिळाले. 10वीपर्यंत तिथे शिकलो. मनामध्ये खूप मोठी स्वप्न होती. लहानपणापासून एक स्वप्न होतं की स्वतः लेखक व्हायचं, दिग्दर्शक व्हायचं, एक चांगला प्राध्यापक व्हायचं, एक शिक्षक व्हायचं. आणि ही स्वप्न उराशी कवटाळून 12वीपर्यंतचा प्रवास पूर्ण केला. 12वीला असताना पोलीस अधीक्षकांची मुलाखत, लोकांच्या मुलाखती, लोकांच्या प्रश्न सोडवायच्या ह्यासाठी 5 लाख व्ह्युअरशिप असणाऱ्या एका केबल नेटवर्कला न्यूज चॅनल मी सुरू केलं. बातम्या सांगायच्या, सिरियल्स क्रिएट करायच्या, स्वतः स्क्रिप्ट लिहायची, त्याचं शूटिंग करायचं, ही सगळी कामं चालू केली. चांगली प्रसिद्धी मिळत होती. लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत होतो. अन्यायाविरुद्ध वाचा फुडवण्याची जिद्द त्यावेळेला मनामध्ये निर्माण झाली होती.
आणि या माध्यमातून काम करत असताना अचानक 12वीचा रिझल्ट लागला। आश्चर्य होतं की 3 विषयात माझा पहिला क्रमांक होता आणि इंग्रजी मध्ये मी फेल होतो। पायाखालची जमीन सरकली, हवेत असणारा मी जमिनीवर पटकन आलो, ओव्हर कॉन्फिडन्स निघून गेला, घरातून बाहेर पडलो, वडिलांचं आणि माझं खटकलं। वडिलांनी सांगितलं, हे भिकारी धंदे बंद कर आणि अभ्यासावर लक्ष दे। घरातून बाहेर पडलो, घरोघरी दारोदारी सातारा कोल्हापूर सांगली मुंबई प्रोडक्ट मार्केटिंग केलं, लोकांना प्रोडक्ट्स विकायला सुरुवात केली। पण लक्षात आलं की शिक्षणाशिवाय आपल्याला किंमत नाही। परत गावी आलो, अभ्यास सुरू केला। वडिलांनी सांगितलं की तुला शिक्षक व्हायचं होतं, तू आता आयुष्यात होऊ शकणार नाहीस, आणि ज्यावेळेला मला कोणी नाही म्हणतं त्यावेळेला ती करून दाखवायची हिंमत माझ्यामध्ये निर्माण होते। आणि त्यावेळेला मी ठरवलं की मी शिक्षक होणारच। मी 12वी परत पास झालो, डीएडला ऍडमिशन मिळालं, मी एक शिक्षक झालो। असं ठरवलं होतं की काही वर्ष नोकरी करायची आणि मग न्यूज पेपर आणि चित्रपटाच्या इंडस्ट्रीमध्ये परत यायचं। स्वप्न खूप मोठं होतं। त्याच वेळेला माझ्या दर्दभरी कवितांचा एक चारोळी संग्रह आणि कविता संग्रह होता जिव्हाळा नावाचा। त्या कविता मी छापल्या, आम्हा उदंड प्रतिसाद त्याला मिळाला। तरुण मुलांच्या ओठावरती या कविता यायला लागल्या आणि तिथे परत मी प्रसिद्धीच्या झोतात आलो। नोकरीला लागायच्या आधी एका मुलीच्या प्रेमात पडलो। खर तर माणुसकी धर्म मानून इंटरकास्ट मॅरेज करायचं हा मनोमन मी ठरवलेला निर्णय होता। आई आणि वडील हे कट्टर जैन समाजाचे होते। महाराष्ट्रीयन जैन समाज सुद्धा अजिबात इतर धर्मियांना मान्य करून घेत नाही मला माहित होत, पण नक्की ठरवलं की आपल्याला इंटरकास्ट मॅरेजेस करायचे। तसे एक दोन प्रयत्न वाया गेले, पण एक मुलगी प्रेमात पडली। कहोना प्यारे चित्रपटाच्या निमित्तानं पहिल्यांदाच आयुष्यात पहिल्यांदाच भेटलो, पहिल्यांदाच ओळख झाली। निमित्त खूप वेगळी होती, पहिल्यांदाच ओळख झाली, ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं। मला कोकण खूप आवडायचा, कोकणचं सौंदर्य खूप आवडायचं आणि कोकणची मुलगी सुद्धा आवडायला लागली। बघता बघता दोघांच्यात प्रेम झालं। त्यानंतर तिनं माझ्या आईला फोन केला, मी तुमच्या मुलावर प्रेम करते, मला त्याच्याशी लग्न करायचंय। आईनं सांगितलं जमणार नाही, हिनं माझ्याशी बोलणंच बंद करून टाकलं। आपलं प्रेम आपल्याजवळून निघून गेल्यानंतर आपण इतके डिस्टर्ब होतो, असे बरेच दिवस गेले। मनाची घालमेल सुरू होती, मनाची अस्वस्थता होती। एका बाजूला खूप मोठी स्वप्न आणि एका बाजूला हा प्रेम भंग। दिवस जायला लागले। त्या दरम्यानच्या कालावधीत मी डीएड पास झालेलो होतो, माझी पुस्तकं मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने चाललेली होती। डीएड झाल्यानंतर चाटे क्लासेसमध्ये संस्कृत विषय शिकवण्यासाठी त्यांना माणूस हवा होता, मी तयारी करून शिकवायला लागलो। आणि एक दिवस तिचा फोन आला, मला तुझ्या सोबत राहायचंय। काही क्षण काही कळलंच नाही, पण नंतर ती माझ्याजवळ आली, मी लग्न केलं, लग्न सुद्धा पळून जाऊन करावं लागलं। हातात काहीच नव्हतं, एका मित्राने गॅस सिलेंडर दिला, काहींनी रेशनिंगचं धान्य दिलं, नोकरी सुद्धा नव्हती। लग्न झाल्यानंतर 6 महिन्यामध्ये मला शिक्षकाची नोकरी लागली, पगार होता 2500 रुपये। आणि या 2500 आम्ही सुरुवात केली, खरं तर शून्यातूनच सुरुवात केली, म्हणायला हरकत नव्हती। त्यावेळेला मी 1 लाखाचं कर्ज घेऊन कॉम्प्युटर घेतला। स्वप्नील बांदोडकर, बेला शेंडे, वैशाली सामंत यांना रिक्वेस्ट केली, माझ्या ज्या कविता होत्या त्या कविता गायन रूपाने त्यांनी गायल्या। भेट होणार नाही तुझी माझी आता, स्वप्नील बांदोडकरच्या आयुष्यामधलं पहिलं सॅड सॉन्ग त्यानं माझं गायलेलं आहे, याचा मला आनंद वाटतो। आणि इथून सुरुवात झाली। यावेळेला एक कोकणामधला पहिला व्हिडिओ अल्बम माझ्या मार्लेश्वर मार्लेश्वरच्या ठिकाणचा हा व्हिडिओ अल्बम मी केला। या व्हिडिओ अल्बम मधून मला चांगले पैसे मिळायला लागले। त्या दरम्यानच्या काळामध्ये 1-2 लाख रुपये मिळाले आणि मला असं वाटलं की आता आपण इथून खूप पुढे जाऊ शकतो। खरं तर माणूस असा विचार करतो की मी एका शहरामधून ग्रामीण भागामध्ये जिथं दिवसामध्ये एकच एसटी जाते अशा ठिकाणी मी राहत होतो, पण त्या ठिकाणी मी माझं कर्तृत्व सिद्ध करायला सुरुवात केलेली होती आणि त्याला नशिबाने सुद्धा साथ दिली होती। मी स्वतःचा फोटो स्टुडिओ चालू केला, कॉम्प्युटर सेल्स सर्व्हिस चालू केलं, एका बाजूला जॉब चालू होता, मिसेस मला मदत करत होती, मिसेस लग्नाचे फोटो काढायला जायची, डिझायनिंग सुरू केलं, सायबर कॅफे सुरू केला,
सीसीटीव्ही सेल्स सर्व्हिस चालू केलं, नेटवर्क मार्केटिंग चालू केलं, याच्यामध्ये परत सोशल मीडिया मार्केटिंग सुरू केलं आणि हा सगळा पसारा करता करता मग हळूहळू पैसा यायला लागला. आणि हा पैसा येता येता मी गाडी घेतली, बंगला घेतला. त्याच दरम्यान लिखाणाची आवड होती म्हणून मॅगझिन सुरू केलं, वेगवेगळ्या लोकांच्या समस्या मांडायच्या आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचा. आणि बघता बघता 200 सभासदावरून महाराष्ट्रामध्ये 70,000 सभासद या मॅगझिनची झाली. मुंबई, पुणे, औरंगाबाद या ठिकाणी ऑफिसेस चालू केली, खूप पैसे यायला लागले. आणि हे पैसे आल्यानंतर आता आपल्या स्वप्नाकडे वळायचं ठरवलं. चित्रपट निर्मितीची सुरुवात त्यावेळेला मी केली. आपल्या आवडीचं क्षेत्र असेल तर आपण त्याचा रात्रंदिवस बघत नाही, त्याचा विचार करत नाही, आपण कामाला सुरुवात करतो. मुळात आज मी जे बघतोय की मुलांच्या समोर ध्येय नाहीये. एसटी स्टँडवर गेल्यानंतर जी एसटी लागलेली असेल त्या एसटी मध्ये बसायचं आणि पुढे जायचं हाच शिक्षणाचा प्रकार आज सुरू आहे. पण मला कुठल्या एसटी मध्ये बसायचंय, मला जर मुंबईला जायचंय हे माझं 12वी झाल्यानंतर ठरलं तर मी त्या मार्गामध्ये जाऊ शकेन. अन्यथा मुंबईत जाऊन मला परत गोव्याला जायचं असेल तर मला रिटर्न यावं लागेल, ही भूमिका आज मुलांना कळत नाही. पण त्यावेळेला मला क्लिअर होतं की मला चित्रपटाचं दिग्दर्शक व्हायचं आहे, हातामध्ये पैसे आले होते, कामाला सुरुवात केली. 2010 पर्यंत चित्रपटाचं 90% चित्रीकरण पूर्ण झालं. कोल्हापूर जिल्ह्यामधील पन्हाळ्यामध्ये संजीव कॉलेज नावाचं खूप मोठं हॉस्टेल आणि 4,000 मुलं शिकतात अशी सुंदर असं कॉलेज होतं. तिथं शूटिंग चालू होतं, अतिशय सुंदर असं दर्जेदार शूटिंग चाललेलं होतं. एक दिवस अचानक वादळी वारा आला, आमच्या हार्डिस भरलेल्या होत्या म्हणून आम्ही एका हार्डिस मधून दुसऱ्या हार्डिस मध्ये डेटा कॉपी करत होतो. पॅरलल जनरेटरवरती कॉपी करण्याचं काम चालू होतं. अचानक या दोन्ही हार्डिस क्रॅश झाल्या, संपलं सगळं, संपलं. 50% चित्रपटाचं निम्मार्ध चित्रीकरण झालेलं होतं. हातातला पैसा संपलेला होता, मार्केटिंगसाठी ठेवलेला जो काही थोडाफार पैसा होता तोच बाकी शिल्लक होता. सेन्सॉर करायला सुद्धा पैसे नव्हते. पण हार मानायचं हे आपल्या नशिबातच नाहीये. परत सुरुवात केली, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये चित्रपट रिलीज केला. ही जिद्द, ही इच्छा, ही आकांक्षा, ही स्वप्नपूर्ती करतानाच एक मात्र दुःख नशिबामध्ये आलं. त्याच दरम्यान आई एक्सपायर झाली. लहानपणी हॉस्टेलमध्ये होतो, लव मॅरेज केलं म्हणून पळून जाऊन बाहेर राहिलो. आणि हा आई आणि माझ्यामधलं जे रिलेशन होतं ते फोन आणि काही दिवसांच्या सुट्टी पुरतं होतं. इतका व्यथित झालो, इतका डिस्टर्ब झालो की सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट सुद्धा घ्यायला सुरुवात करावी लागली. एका बाजूला चित्रपटाचं चित्रीकरण गेलेलंच होतं, चित्रपट अधोट राहिला होता, दुसऱ्या बाजूला आई गेलेली होती. आणि यावेळेला दिवस दिवस रडण्यात जायचं, अक्षरशः काय करायचं सुचत नव्हतं. पण पुन्हा सुरुवात केली, चित्रपट रिलीज करून महाराष्ट्रभर जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा हळूहळू वडील गेले, सासरे गेले आणि दुःखांचा डोंगर हा सुरू झाला. खर तर ज्या दिवशी सैराट चित्रपट रिलीज होणार होता त्याच दिवशी आमची रिलीजची डेट होती, त्यावेळेला टॉकीज मिळाल्या नाहीत. काही लोकांच्या नशिबामध्ये त्यावेळेला करोडपती येण्याचा योग होता आणि माझ्या नशिबामध्ये त्याच चित्रपट इंडस्ट्रीमध्ये रोडपती होण्याचा योग होता. मी अक्षरशः रस्त्यावर आलो होतो. माझ्या सख्या भावाने, माझ्या नातवंडाने मला सांगितलं तू मेलास तरी चालेल, कारण आम्ही तुला सांगत होतो सुखासुखीची नोकरी आहे ती सोडून असली फालतू धंदे करू नकोस. आधाराला कोणीच नव्हतं, घरात भांडणं सुरू होती, तरी पत्नीने साथ दिली. एक वर्ष डिस्टर्बन्स मध्ये गेला, परत उभा राहिलो, परत नव्याने बिझनेसची सुरुवात केली. सुरुवातीला जे बिझनेस केले होते खरं तर ते सगळे बिझनेस ट्राय करून बघितले. एक वर्ष 7 गाड्या आणि 9 वेळा घर बदललं, स्वतःच्या नावाची 1 रुपयाची प्रॉपर्टी शिल्लक नव्हती. वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकून चित्रपट पूर्ण करून तो रिलीज केलेला होता, हातामध्ये मात्र काही आलेलं नव्हतं. आजी चित्रपट इंडस्ट्रीमध्ये मुलं जातात स्वतःचं घरदार विकण्याची स्वप्न बघतात, त्यांच्यासाठी हा खूप मोठा धडा आहे. त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं की तू आता पुन्हा आयुष्यात उभा राहू शकत नव्हतास, कारण त्यावेळेला 1.5 करोडचं कर्ज याच्याबद्दल सल्ला जरी कोणाकडे मागायला गेला तर लोक म्हणायचे आमच्या आयुष्याची कमाई 1.5 कोटी नाहीये. पण हताश होईन तो मी कुठे. पुन्हा सुरुवात केली, त्याच वेळेला प्रिंटिंगचं चांगलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. बघता बघता रत्नागिरीमध्ये मी अंदाज घेतला की आंब्याचे व्यवसाय सगळेजण करतात,
पण आंब्याचा व्यवसाय करताना त्याचं ब्रँडिंग केलं जात नाही. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकत्र केलं, त्या शेतकऱ्यांना एकत्र करून त्याच्या ब्रँडिंगची जबाबदारी मी घेतली. चांगले सिने अभिनेते आणि सेलिब्रिटीज ओळखीच्या होत्या, त्यांनी मदत केली, कमी पैसे घेतले. एका वेळेला यांना लोकांना दलाल फसवत होते, 6-6 महिन्यांतर पेमेंट देत होते, ही संधी मला मिळाली. एका बाजूला प्रिंटिंग सेक्टरमध्ये मला यश मिळत गेलं, एका बाजूला या शेतकऱ्यांना मदत करता करता मलाही त्यात पैसा मिळायला लागला. आणि अशा बाजूने जवळजवळ मी मगाशी सांगितलं की जेव्हा तुम्ही कष्ट करायची तयारी दाखवता, त्यामध्ये सातत्य ठेवता, त्याच्यामध्ये फोकस ठेवता आणि कोणतीही लाज न बाळगता काम करता, तेव्हा तुम्हाला यश हमखास मिळतं. आणि तसं यश मला मिळालं. तुम्हाला जेव्हा कोणी म्हणतं की तुम्ही वाईट आहात, तुम्ही हे करू शकत नाही, तुमची पात्रता नाहीये, त्यावेळेला तुम्ही असा विचार करायला पाहिजे की जर मला कोण अमिताभ बच्चन म्हणत असेल तर तो मी नाहीये, जर कोणी मला शक्ती कपूर म्हणत असेल तर तो मी नाहीये. स्वतःच्या क्षमता स्वतःला माहीत असतात त्या ओळखा, स्वतःचे स्किल्स स्वतः माहीत असतात ते ओळखा. लोक काय म्हणतात त्याचा विचार करू नका. जर एक चांगला डॉक्टर आहे, त्याला तुम्ही घर बांधायचं काम लावलं आणि तो सुपरवायझर रोज जर त्याला ओरडत असेल की तुला घर चांगलं बांधता येत नाही, तुला साधी एक वीट ठेवता येत नाही, तुला सिमेंट याच्यावर मारता येत नाही, तर तो डॉक्टर नालायक नाहीये, तर तो चुकीच्या जागी आलेला आहे. पण त्याला सर्जरी करायला सांगा, त्याला चांगलं काम करायला सांगा, त्याला ऑपरेशन करायला सांगा, तो चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि हे स्किल्स डेव्हलप करण्यासाठी जोश टॉक्सच्या जोश स्किल ऍपच्या मदतीने तुम्ही तुमचे स्किल्स डेव्हलप करू शकता. पण विश्वास ठेवा, परमेश्वराने तुम्हाला ज्या कामासाठी पाठवलेलं आहे ते ओळखा. माणसाचा जन्म एकदा होतो जेव्हा तुम्हाला तुमची आई जन्माला घालते, आणि दुसरा जन्म तेव्हा होतो की तुम्ही जन्माला कशासाठी आलात हे तुम्हाला कळतं. मला माझा जन्म कळलेला आहे, हे लाईफ माझं बोनस लाईफ आहे. छत्रपती शिवाजी महाराज ट्रेनिंगच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना बिझनेसमध्ये उभं राहायचंय, त्यांना मदत करायची, जे इमोशनली डिस्टर्ब झालेले आहेत, जे फ्रस्ट्रेटेड झालेले आहेत, आज कोरोना सारख्या परिस्थितीमध्ये त्यांचा संसार उधळला गेलेला आहे, त्यांना पुन्हा उभं करायचं, त्यांना आत्मविश्वास द्यायचा. कारण आज तुम्हाला कोणतरी मदत करू शकेल, आज तुम्हाला कोणतरी 1,000, 2,000, 5,000 रुपये देऊ शकतील, पण पुन्हा पुन्हा तुम्हाला पैसे कमवण्याची सवय लागली पाहिजे, तुम्ही स्वतः कमवला पाहिजेत. आणि म्हणून लोकांना उभं करण्यासाठी दैनिक फ्रेश न्यूजच्या माध्यमातून लोकांच्या अडचणी सोडवणं, लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न सोडवणे हा माझ्या जीवनाचा महत्त्वाचा फोकस पॉइंट आहे. आणि या माध्यमातून मी काम करत आहे. आज 3,500 या माझ्या बिझनेस पार्टनरच्या मदतीने मीडिया आणि मार्केटिंगचं काम मी करतोय. तुमचा एखादा प्रोडक्ट असेल तर तो प्रोडक्ट घेऊन महाराष्ट्रामध्ये लॉन्च करणं, त्याचा बिझनेस वाढवून देणं, त्याचा सेल वाढवून देणं हे आमची टीम करते. आणि या माध्यमातून करोडोंचा बिझनेस आम्ही करतोय. आणि ज्या लोकांना घर न सोडताय पैसे कसे कमवता येतात अशा पद्धतीचा आम्ही त्यांना पैसे कमवून द्यायला शिकवलेलं आहे. महिलांना मोफत इंग्लिश स्पीकिंग, कॉम्प्युटर ट्रेनिंग, सर्व प्रकारचं ट्रेनिंग मोफत देऊन घर बसल्या पैसे कसे कमवायचे हे छत्रपती शिवाजी महाराजांसारखं साम्राज्य बिझनेसचं तुम्ही उभे करा या माध्यमातून आम्ही शिकवतोय. आणि हे आमचं काम असंच चालू राहील. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.